आज मी छान टेस्टी असा नाश्ता बनवणार आहे गरम गरम, जो की तुम्ही फटाफट बनवून केव्हा पण खाऊ शकता आणि टेस्टी पण होतो, खूप सोपा पण आहे। तर सर्वात आधी मी 1 वाटी रवा घेतला, 4 चमचे म्हणजे अर्धी वाटी मी दही घेतलं। दही थोडं आंबटसर घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना मी थोडं मीठ घालणार चवीनुसार। आधी तर त्याला फेटून घेते आणि थोडं पाणी पण ॲड करायचं आहे। अगदी सोपी डिश आहे आणि खूपच छान होतो हा रव्याचा ढोकळा, खूप टेस्टी होतो आणि हलका पण। आता नेहमी उपमा हे ते बनवून आपण नेहमी तेच पदार्थ खाऊन कंटाळतो, मुलांना पण काही चेंज हवं असतं घरात। आणि ही कोणी पण येणार असेल तर तुम्ही 10 मिनटं फक्त बेक होऊ द्यायचं आहे, 10 मिनटात ही रेसिपी बनते। पण पूर्ण हा व्हिडिओ पहा, कारण याच्यामध्ये मी समोर याला स्टेप बाय स्टेप कसं केलेलं आहे ते सांगते। आणि हो, तुम्हाला मी किचन रिलेटेड आज पण टिप्स देणार आहे, ते तुमच्या कामास नक्की येणार। तर आता बघा, याच्यामध्ये मी पाणी ॲड करते। समजा 1 वाटीला मी 2 वाटी पाणी घालणार। त्याचं रिझन आहे की रवा हा फुगून जातो, तो त्याची जागा घेतोच, म्हणून 2 वाटी म्हणजे त्या वाटीप्रमाणे। तुम्हाला आता वेळेवर लूज करायचं असेल करा, आधी भिजवून ठेवा, पण त्याला आपल्याला 1 तास ठेवायचं आहे भिजवून। तर बघा, मी काहीच टाकलेलं नाही आहे त्याच्यामध्ये दुसरं। आता त्याच्यामध्ये मीठ टाकलं प्रमाणानुसार आणि व्यवस्थित फेटून आता मी याला 1 तास, जास्तीत जास्त 30 मिनटाच्या वरती तरी ठेवा। तर आता बघा, व्यवस्थित असं छान भिजल्या गेलं आहे ते। आता त्याच्यामध्ये तुम्हाला इनो वगैरे काही वापरायचं नाही आहे, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आधी। आणि हो, तुमच्याकडे स्टीमर नसेल तर समजा ढोकळ्याचं पॉट नसेल इन केस, तर तुम्ही आहे ना कुठल्याही पॉटमध्ये छोटंसं हायटेड स्टँड ठेवा आणि त्याच्यावर व्यवस्थित असं उघडं असं झाकण ठेवा। तुमचे ढोकळे 1 नंबर निघतील। गरजेचं नाही की तुम्हाला तेच पॅन हवं आहे, कंपल्सरी नाही, पण पाणी बुडायला नक्की टाका भांड्यामध्ये। पातेल्यात पण लावू शकता आणि तेवढं हायटेड वस्तू ठेवून त्याच्यावर ठेवू शकता। बघा, आता मी 1 चमचा सोडा टाकलेला आहे याच्यामध्ये, जास्त नाही टाकला, आणि त्याला फेटून घेते व्यवस्थित। आणि आता मी हे भांडं ठेवलं आहे गरम व्हायला। आता मी कुठल्याही तुम्ही स्टीलच्या छोट्या प्लेटमध्ये लावू शकता, कशातही लावू शकता। माझ्याकडे ऑलरेडी हे भांडे आहे म्हणून मी याच्यामध्ये लावते। तर मी पहिले आधी ह्याला तेल लावून घेते व्यवस्थित आणि त्याला स्प्रेड करून घेते तेल लावून। आणि हो, जास्त तेल पडलं तर ते ढोकळ्याच्या मिश्रणात टाका, त्याने तुमचा ढोकळा पॅनमध्ये लवकर सुटतो। तर बघा, व्यवस्थित मी स्प्रेड केलं आणि आता याच्यामध्ये मिश्रण टाकते। खूप साधी, सोपी, सरळ डिश आहे, कुणाला पण जमू शकते। फक्त व्यवस्थित तुमचं जे तुम्ही तयार करणार ते व्यवस्थित एकदम घट्ट नका ठेवू, एकदम पातळ नका ठेवू। जसं की आता बघताय ना, अशा प्रमाणात ठेवा, म्हणजे इडलीसाठी जसं करतो तसंच ठेवा, खूप छान होतं। तर बघा, आता याच्यावर मी थोडंसं तिखट आणि धनाजिरा पावडर स्प्रेड असं टाकते थोडंसं। दुसरं काही नाही, जास्त कुठल्या वस्तू लागणार नाही, काही नाही। त्याच्यामुळे सगळ्यांना आणि खाताना एवढा खरंच टेस्टी वाटतो, कारण मी प्रत्येक रेसिपी माझ्या घरी जी बनते तीच तुमच्याशी शेअर करते। म्हणजे माझ्याकडे आधी बनून चुकलेली असती, त्याची टेस्ट माझ्या फॅमिलीकडनं मला कळते, नंतर मी तुमच्याशी शेअर करत असते। बघा, आता 1 पॅन ठेवला आहे, आता दुसरं मी थाळीमध्ये लावलं, म्हणजे ढोकळ्याचीच थाळी आहे ही। तर त्याच्यामध्ये मी टाकते आणि त्याच्यावर मी आता काहीतरी चेंज म्हणून थोडे चिली फ्लेक्स, आणि चिली फ्लेक्स नसेल तर काही काळजी करू नका, त्याच्यावर थोडं मिऱ्याची पूड आणि थोडंसं साईडला धणाजिरं पावडर घाला, त्याची पण टेस्ट खूप छान येते। तर बघा, आता मी 10 मिनटासाठी याला होऊ देते। 10 मिनटानंतर खूप छान होणार आहे। आणि हो, मी तुम्हाला म्हटलं किचन रिलेटेड मी तुम्हाला टिप्स देणार आहे। तर पहिली टीप अशी आहे की जेव्हाही तुम्ही मिक्सरमधनं पुरण काढत असाल तर मिक्सरच्या पॉटला आधीच व्यवस्थित तूप लावून घ्या, म्हणजे तुमचं मिक्सरला कुठे पण जास्त पुरण चिपकणार नाही। दुसरी गोष्ट पुरण रिलेटेडच आहे, पुरण शिजवताना 2 चमचे त्याच्यामध्ये तूप टाका, तर तुमच्या भांड्याला खाली बुडाला पुरण लागणार नाही। ह्या 2 टिप्स तुमच्या खूप कामाची, महत्त्वाच्या आहे। बघा, आता झाला, रेडी झाला, 10 मिनटं झाले। 10 मिनटानंतर मी राईट काढलं आणि व्यवस्थित याच्यासाठी तडका पण हवा, म्हणून मी ऑलरेडी पॅन ठेवून दिलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे तेल पण ठेवलेलं आहे। तर बघा, आता व्यवस्थित मी कट करून दाखवते। खूपच असं सॉफ्ट आणि खूप टेस्टी वाटतो। गरम खा की थंडा खा, आणि मुलांच्या टिफिनमध्ये पण तुम्ही व्यवस्थित देऊ शकता, इवन ऑफिसमध्ये पण देऊ शकता टिफिनमध्ये।
तर खूप असं नाही की थंड झाल्यावर ही टेस्टी वाटत नाही. हा ढोकळा खूपच छान वाटतो, हलका आणि टेस्टी पण, कोणी पण खाऊ शकतं. तर बघा कट करून दाखवते, किती स्मूथ आणि छान झालेला आहे. मी आता पॅन ठेवलेला आहे तेल गरम व्हायला, तोपर्यंत मी तुम्हाला हे कट करून दाखवते. जर आपल्या चाकूला म्हणा किंवा टूथपिकला काही पण लागलं नाही तर समजायचं आपला ढोकळा ओके छान झालेला आहे, म्हणजे व्यवस्थित तो शिजून आलेला आहे. तर स्पंज पण खूप छान असते, जाळी पण खूप छान असते या ढोकळ्याला. तर बघा आता मी राई जिरं टाकलं तडक्यासाठी, आणि याच्यामध्ये मी यूज केलेला आहे कढीपत्ता आणि ग्रीन चिलीज आणि पांढरे तीळ. ह्या तीन वस्तू तडक्यामध्ये टाकलेल्या आहे. पांढरे तीळ पण 1 चमचा वापरलेले आहे. तर बघा त्याच्यामध्ये तुम्हाला लाल मिरची टाकायची असेल तर टाकू शकता, असं काही नाही. तर बघा मी व्यवस्थित आता त्याच्यावर टाकून घेते, आणि ह्या तडक्यानंतर तर त्याचा टेस्टच बदलून जातो. खूप टेस्टी वाटतं, मस्त वाटतं. आणि बघा किती छान दिसायला, जितका छान आहे ना तशी तुम्हाला खातानाही टेस्ट येईल. आणि याचं प्रमाण अगदी परफेक्ट मी सांगितलेलं, त्याच्यामुळे तुमचा कुठेही ही रेसिपी तुमची फसणार नाही. खूप छान होईल, खूप टेस्टी होईल. आणि हे बघा मी काढून दाखवते तुम्हाला, व्यवस्थित स्मूथ झाले, सॉफ्ट झालेले, एक नंबर झालेले आहे बघा. आणि हो, जेव्हा जेव्हा तुम्ही माझे रेसिपीज बघताय म्हणजे तर तुम्ही मला कमेंट्स नक्की देत चला, कारण मलाही छान वाटतं की तुमच्या कमेंट्स आल्यावर की मला एवढं सगळं तुम्ही भरभरून तुमचं सपोर्ट करताय, तर खूप मोठी त्याबद्दल थँक्यू सो मच. बाय, भेटूया नवीन नवीन व्हिडिओ.